भाग क्रमांक 3 या पाठ्यपुस्तकामधील पान नंबर 40 वरील पाठ शिकणार आहोत. तर या पाठाचे नाव आहे लेट्स फाइंड द यंग वन्स, म्हणजे शोधूया पिलांना. हा आपला इंग्रजी पाठ आहे, तर लक्ष द्या या पाठाचं काय नाव आहे, लेट्स फाइंड द यंग वन्स, म्हणजे शोधूया पिलांना. आणि बघा, लिसन अँड रिपीट, ऐक आणि माझ्या पाठोपाठ मन. तर आता या ठिकाणी तुम्ही ऐकायचं मी जे बोलन ते आणि माझ्या पाठोपाठ म्हणायचं. या ठिकाणी काय चित्र दिसतंय, पहिलं डॉग, आपल्याला इंग्रजी मधून मराठी मधून कुत्रा म्हणतात बरोबर, पण त्याला इंग्रजी मध्ये काय म्हणतात, डॉग. तर त्या डॉग म्हणजे कुत्र्याच्या पिल्लाला पपी म्हणतात. काय म्हणतात, पपी. या ठिकाणी बघा, द पपी इज स्टँडिंग ऍट द विंडो, म्हणजे तो कुत्र्याचा पिल्लू खिडकी पशी उभा आहे. दुसरं चित्र आहे गाईचे, तर गाईला काय म्हणतात इंग्लिश मधून, काऊ. शाबास. आणि गाईच्या पिल्लाला आपण मराठी मधून वासरू म्हणतो, परंतु इंग्रजी मधून काय म्हणतात, काल, सी ए एल एफ, काल म्हणजे वासरू. तर पहा, द काल इज सिटिंग ऑन द ग्रास, म्हणजे ते वासरू गवतावर उभा आहे. या ठिकाणी दिसतंय डक, म्हणजे बदक. डकच्या पिल्लाला काय म्हणायचं, डकलिंग. द डकलिंग इज स्विमिंग इन द पाऊंड, आणि ते बदकाचं पिल्लू काय करत आहे, पाण्यामध्ये पोहत आहे. कुठे, तळ्याच्या पाण्यामध्ये. पाऊंड म्हणजे तळे. कॅट हे काय आहे, कॅट म्हणजे मांजर. आणि मांजरीच्या पिल्लाला म्हणायचं किटन. काय म्हणायचं, द किटन इज स्लीपिंग अंडर द टेबल, ते मांजरीचं पिल्लू टेबलाच्या खाली झोपलेलं आहे. त्याचबरोबर हेन कोंबडी, कोंबडीच्या पिल्लाला म्हणायचं चिक. काय म्हणायचं, चिक. द चिक इज हॉपिंग ओव्हर द बास्केट, ते त्या टोपलीवर उड्या मारत आहे. कोंबडीचं पिल्लू त्या टोपलीवर काय करत आहे, त्याचप्रमाणे डिअर, डिअर म्हणजे हरीण. हरणाच्या पिल्लाला फाऊन म्हणतात इंग्लिश मध्ये, आणि त्याला पाडस म्हणतात मराठी मधून. काय म्हणतात, पाडस. द फाऊन इज बिहाइंड द ट्री, ते हरणाचं पिल्लू झाडाच्या पाठीमागा उभा आहे. लॉयन, लॉयनच्या पिल्लाला म्हणतात कब, त्याला मराठी मधून छावा म्हणतात. द कब इज प्लेइंग नियर द डेन, ते गुहेच्या जवळ खेळत आहे. प्लेइंग म्हणजे खेळणे, डेन म्हणजे गुहा. तर ते द कब इज प्लेइंग नियर द डेन. आता आहे हॉर्स, हॉर्स म्हणजे घोडा. आणि हॉर्सच्या पिल्लाला काय म्हणायचं, फाऊल म्हणजे शिंगरू. द फाऊल इज स्टँडिंग इन फ्रंट ऑफ द स्टेबल, म्हणजे ते घोड्याचं पिल्लू कुठं उभं आहे, तबेल्याच्या जवळ उभा आहे समोर. आता शिप, एस एस डबल ई पी, शिप म्हणजे मेंढी. आणि मेंढीच्या पिल्लाला म्हणतात लॅम. काय म्हणतात, लॅम. लॅम म्हणजे कोकरू. तर द लॅम इज स्टँडिंग बिटवीन द टू शिप, दोन मेंढ्याच्या मध्ये हे लॅम म्हणजे कोकरू उभा आहे.